बापरे, थोडीशी गडबड झाली. खूप छान झाले म्हटलं. सावंत पाकलं होतं. काय करायचं, काय करायचं, काय करायचं. मला वागायला घेऊन जा. बापरे, चिवडी बापरे, चिवडी हा बेटा थांब. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रविवारचा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. म्हणजे आजच हा व्हिडिओ शूटिंग केलेला आहे आणि आजच तुमच्यापर्यंत येतोय. सुट्टीचा दिवस की नाही, आज कुणाला पण सुट्टी, कुणाच्या बाबांना पण सुट्टी, त्याच्यामुळे सगळं निवांत आमचं चाललं होतं. आज उशिराच उठलो, म्हणजे आदल्या दिवशी रात्रीच ठरवलं होतं की सकाळी काही घाईघाई करत उठायचं नाही आहे, आपण आरामात उठूया. तरी पण कितीही ठरवलं तरी पण नेहमीच्या वेळेवरती डोळे उघडतातच. तर कुणालचे बाबा तर मला वाटतं काहीतरी 6च्या दरम्यान उठले, ते नेहमी 5च्या दरम्यान उठतात. पण आज 1 तास लेट, आणि त्यांचे म्हणजे आंघोळीला ते गेले होते आणि मी काहीतरी 7च्या आसपास उठले. म्हणजे आपल्याला बघा लवकर उठायची सवय असली ना की असं उशिरापर्यंत झोपून राहणं पण जमत नाही आहे. म्हणजे झोप होती डोळ्यावरती, पण म्हटलं नकोच, आणि शेवटी उठली मी. आणि इथे कुणाल भाग्याला घेऊन गेलेला आहे बाहेर राऊंड मारायला, आणि नंतरला मग तो शेरूला घेऊन जाणार होता. अंथरुणं सगळी मी आज धुवायला काढली होती. म्हणजे आदल्या दिवशी रात्री 1-2-3 गोधड्या धुवून टाकल्या मशीनमध्ये, आणि त्या बाहेर सुकत होत्या. आणि ही जी 4 ते 5 चादरी होत्या त्या पण मी धुवून काढवते, म्हणजे सगळी अंथरुण मग आपली धुवून होतील मग. कारण आता मला वाटतं गरमी बघा चालू झाली, म्हणजे 2 दिवस झाले ना खूप अशी गरमी होते. त्याच्यामुळे म्हटलं अंथरुणं सुकून जातील. आणि मग आज ह्यांना सुट्टी पण होती, थोडीफार म्हटलं ह्यांची मदत पण होईल ना दोघांची. त्याच्यामुळे मग हे काम मी आज एक्स्ट्राचं काढलेलं आहे. तर भाग्या शेरू आलेले आहेत खाली जाऊ राऊंड मारून, आणि ह्यांची अशी बघा मस्ती चालू आहे. कुणाल तिथे ना गरम पाणी पितोय, म्हणजे कुणालला सवय आहे पहिल्यापासून, सकाळी उठला का गरम म्हणजे कोमट पाणी करायचं आणि ते असं बसून पितो तो 1 ग्लास. कुणालचे बाबा पण सेम असंच करतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. रविवारचा दिवस आहे आज, वाजले सकाळचे 8-8:15, आणि आता मी नाश्ता बनवायला घेते. तर एक वेगळी रेसिपी आज तिथे शेअर करते पराठ्यांची. आणि अजून एक गोष्ट झालेली आहे, सकाळी सकाळी बघा हे तेल असं भरपूर लावलं, केस धुवायची होती, आणि नेमका पाण्याचा गोंधळ झाला आज. पण पाणी आता गेलेलं आहे, म्हणजे येईल 1 तासाने, पण थोडासा वेळ लागेल. त्याच्यामुळे आहे तशीच तुमच्या पुढे मी आता आलेली आहे बोलायला. तर चला तयारी थोडीशी करून घेऊया आपण फटाफट. रेसिपी खूप छान आहे, म्हणजे साधी सिंपलच रेसिपी आहे. आता कसं मटारचा सीझन आहे ना, त्याच्या म्हणजे मटार बघा आता स्वस्त मिळतात, तर मटारपासून पराठे तयार करणार आहे. म्हणजे 2 दिवस झाले बनवायची इच्छा होती, पण काही ही सर्वजण घरामध्ये नसतात. आज म्हटलं सुट्टीचा दिवस आहे, तर म्हटलं सकाळी सकाळी पराठ्यांची रेसिपी म्हटलं करूया, त्यांना पण आवडेल खायला. तर रेसिपी करायला इथे सुरुवात केलेली आहे मी. मटार आपल्याला लागणार आहेत. तर आदल्या दिवशी रात्री हे मटार आहे ना मी सोलून ठेवले होते फ्रीजमध्ये, ते बाहेर काढले. त्यात 2 बटाटे टाकले, हे आपल्याला घ्यायचे आहेत उकडून. तर एका स्टीलच्या टोपामध्ये पाणी घेतलं थोडंसं, म्हणजे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घेतलं, आणि त्यात बटाटा आणि मटार आहेत ना ते उकडत ठेवलं मी गॅसवरती. म्हणजे हलकेसे आपल्याला शिजून घ्यायचेत मटार ते, आणि बटाटी पण अर्धी कच्ची आणि अर्धे शिजलेले असे शिजून घ्यायचेत. आता ही रेसिपी मी म्हणजे 2 दिवस झाले माझ्या डोक्यामध्ये आहे ही रेसिपी तयार करायचं. म्हणजे जेव्हा पण मी कधी असं काही प्लॅनिंग करते की एखादा नवीन पदार्थ बनवूया, त्यावेळेस काही ना काही गोंधळ होतोच. म्हणजे प्लॅनिंग केलेलं असतं ना ते माझं कधीच सक्सेस होत नाही. म्हणजे कोणती पण गोष्ट असू दे, एखादी रेसिपी असू दे का अजून इतर बाबतीमध्ये असू दे, आणि म्हणजे कुठेतरी मनामध्ये माझ्या शंका होती, आणि शेवटी गोंधळ झालाच. आता काय गोंधळ झाला ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर मटार बघा आता उकडून म्हणजे उकडायला ठेवलं. इथे मी चटणीची तयारी करायला सुरुवात केली. तर कोथिंबीर, मिरची आणि आलं हे पाण्यामध्ये मी टाकून ठेवलं, म्हणजे जरा भिजलं ना का त्याची कोथिंबीर कशी ताजी तवाणी होऊन जाते. मग आपल्याला कुठे आता इथे ताजं काही मिळते, गावी होतं सगळं मिळायचं. आता सगळं बाजारातून आणायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं 8 दिवस, आणि मग ते आपण वापरतो. आणि मिक्सरमध्ये इथे घेतलेलं आहे शेंगदाणे, लिंबाचा रस टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे, आणि थोडीशी साखर,
आता ही 10 मिनटं भिजत घातलेली कोथिंबीर ती काढली. म्हणजे अगोदर मी ना 2 पाण्याने धुवून पण घेतली होती आणि नंतर मग ती डब्यामध्ये भिजत घातली होती. आणि आता हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मटार बघा शिजलेत की नाही ते चेक करूया आपण. तर म्हणजे असं असे नाही शिजवायचे. आणि थोडीशी शंका माझ्या मनामध्ये अशी होती की मटारच्या आतमध्ये बघा पाणी जाऊन राहणार, म्हणजे कुठंतरी माझं डाऊट होतं. आता पुढे काय झालं ते तुम्हाला मी नंतरच सांगते. तर इथे चटणी बघा अगोदर वाटून घेतलेली आहे मी. म्हणजे एकदा चटणी रेडी झाली का मग आपले पराठे बघा रेडी झाले का पटापट मग खायला देऊ शकतो. त्याच्यामुळे अगोदर चटणी करून घेते आणि मस्त अशी टेस्टी अशी चटणी तयार होते. हलकीशी गोड, थोडीशी तिखट, मस्त असं कॉम्बिनेशन, आंबट गोड तिखट असं 3 चवींचं कॉम्बिनेशन. आणि इथे मग मटार बघा आपले शिजून झालेले आहेत. तर आज पाण्याचा पण गोंधळ झाला होता, तुम्हाला मी मगाशी सांगितलं. तर थोड्या वेळाने पाणी आलं, मी माझी आंघोळ करून घेतली आणि कुणाला इथे बाथरूममध्ये त्या बालद्यावर जे काय होतं आणि त्याला म्हणलं भरून ठेव. आणि इथे माझी पराठ्यांची तयारी चालू होती. आणि पुन्हा पाणी म्हणजे एक 10 ते 15 मिनिटांनी पाणी पुन्हा गेलेलं आहे. तर पराठ्यांसाठी इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि 2 बटाटे, जी मी अर्धी शिजलेली आणि अर्धी कच्ची अशी शिजून घेतलेली. नंतर ते ना टोपामध्येच मी ठेवली होती. म्हणजे ज्यात मटार उकळले ना त्याच पाण्यामध्ये ठेवून दिलं एक झाकण लावून. आणि त्या गरम वाफेवरती ही बटाटी पूर्णपणे शिजलेली आहेत. बघा कशा हाताने पण अशी छान अशी ना म्हणजे कुस्करून होत आहेत. आणि त्या पिठामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं तेल आणि मीठ चवीप्रमाणे. आणि बटाटा कुस्करला आणि इथे ते व्यवस्थित पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं. म्हणजे जसं आपण पराठ्यांना बघा मळून घेतो त्या पद्धतीनेच पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं बघा मळून झालेलं आहे. शेवटचं थोडंसं तेल टाकलं आणि पुन्हा एकदा एक 2-3 मिनटं चांगलं असं मळून घेतलं. आणि मग ते पीठ साईडला करून ठेवलं, झाकून ठेवलं. आणि अजून एक गोष्ट, बॅकग्राऊंडला कदाचित तुम्हाला थोडासा आवाज असेल, इथे क्रिकेट मॅच चालू आहे मुलांची, त्याच्यामुळे. आणि इथे आता सारणाची तयारी, म्हणजे आपल्याला स्टफ परोठा बनवायचे होते. म्हणजे सारण भरून आपण पराठे करायचे ना असा मी विचार केला होता. कोथिंबीर इथे चिरून घेतलेली आहे, हिरवी मिरची कापून घेतली आणि दगडाने अशी चेचून घेतली. आता आमच्याकडे खलबत्ता नाही आहे त्याच्यामुळे एक असा ना दगड ठेवलेला आहे. म्हणजे लसूण वगैरे जे काही चेचायचं असेल तर ह्या दगडाने आम्ही सर्व चेचून काढतो. आणि छान प्रकारे असं मॅश झाली म्हणजे मिरची. आता इथे मटार बघा त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं होतं. नंतर त्यात आलं लसूणची पेस्ट साईडला बघा ठेवलेलं आहे प्लेटमध्ये. त्यात चवीप्रमाणे टाकलेलं आहे मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकायचा, म्हणजे अजून चव की नाही भारी येते. नंतर त्यात टाकायची चिरलेली कोथिंबीर आणि चेचून ठेवलेली हिरवी मिरची. जर का तुम्हाला तिखट मसाला आवडत असेल तर तुम्ही यात तिखट मसाला पण ॲड करू शकता. धण्याची पावडर तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे आपल्या चवीप्रमाणे मसाले आपण ॲड करू शकतो. पण मला वाटतं हे तुम्ही आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली ना का इतर तिखट टाकण्याची गरजच नाही. त्याची चव एकदम वेगळीच येते. आणि थोडासा इथे गरम मसाला मी ॲड केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मॅशरनी चांगलं मॅश करून घ्यायचं. म्हणजे जे वाटाणे आहेत ना ते चांगले असे मॅश झाले पाहिजे. आणि माझा डाऊट इथे म्हणजे शंका माझी इथे बघा खरी ठरली. म्हणजे माझ्या मनामध्ये होतं की आता हे मटार आहेत त्याच्या आतमध्ये बघा थोडंफार पाणी जाऊन राहणार, आणि तसंच झालं. आणि पाणी जाऊन राहिल्यामुळे हे आपलं जे सारण आहे ते थोडंसं पातळ झालं. त्याच्यामुळे इथे मी ह्याचं चण्याचं पीठ असतं ते ॲड केलं. माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं. आता तांदळाचं पीठ असतं तर व्यवस्थित सगळं झालं असतं सारण. तर पोहे मी टाकलं असतं ना तरी पण सारण आपलं घट्ट झालं असतं. पण पोहे 2 दिवस आधीच संपले होते, त्याच्यामुळे ते ऑप्शन पण माझ्याकडे नव्हतं. आता म्हटलं काय करावं. म्हणजे एक पराठा मी लाटायला घेतला आणि सगळं ते सारण आहे ना पातळ असल्यामुळे बाहेर आलं. आता म्हटलं काय करावं. मग शेवटी असा विचार केला की सगळं आपण साहित्य आहे ना एकत्र करूया. म्हणजे आपण मेथीचे वगैरे पराठे बघा कसे बनवतो तशा पद्धतीनेच आपण करूया. आणि सगळं जे सारण होतं ते पिठामध्ये टाकलं, चांगलं असं मिक्स केलं. म्हणजे जितकं शक्य होईल तितकं चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि व्यवस्थित असं मळून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी त्यात टाकलं थोडंसं तेल आणि छान प्रकारे असं हे पराठ्यांचं पीठ आपलं तयार झालं. म्हणजे स्टफ परोठा नाही करू शकत आपण, पण असे लाटून छान प्रकारे म्हटलं हे आता तयार होणार. आणि चवीला अप्रतिम होणार, ह्याची मला 100% नाही 200% मला गॅरंटी होते. कारण असे पराठ्यामध्ये सगळं म्हणजे पिठामध्ये सगळं असं मिक्स व्हेजिटेबल वगैरे टाकून पण पराठे ना खूप छान बनतात. आता हे मी विचार केला होता की स्टफ परोठा बनवूया, त्याच्यामुळे अशी सगळी गडबड झाली. म्हणजे कुठेतरी माझी शंका होती ती खरी झाली ती. आणि तयार केलेलं म्हणजे आपलं जे अन्नपदार्थ आहे ते पण आपल्याला वाया नव्हते घालवायचे.
त्याच्यामुळे म्हटलं चला अशा प्रकारे बनवूया. आणि शेवटी इथे आपलं बघा पीठ तयार झालेलं आहे आणि इथे मी घेतलेले आहेत आता गोळे करायला. आणि आपल्याला आवडतात असे म्हणजे लहान साईज मोठी साईज ह्यामध्ये असे गोळे करून घ्यायचे. आजची जी रेसिपी फसलेली आहे ना ती तुमच्याशी बघा शेअर केली. अशा गोष्टी माझ्या बाबतीत अनेक वेळा झालेल्या आहेत. आता इथे मी एकीकडे माझे बघा कपडे म्हणजे चादरी ज्या भिजत घातल्या होत्या त्या पण मी मशीनमध्ये टाकून घेतलं होतं आणि एकीकडे माझे पराठे करायचं काम चालू होतं. आता पुन्हा तुम्हाला म्हणजे फसलेल्या रेसिपीज बाबत म्हणते. आता मी काही बघा शेफ नाही आहे, पण लहानपणापासून मला जेवण करायची म्हणजे स्वयंपाकाची बघा आवड असते ना तशीच आहे मी. त्याच्यामुळे जरी माझ्या बाबतीत काही चुकलं रेसिपी बनवताना काही झालं की ते मी फेकून देत नाही. त्यात अजून काहीतरी असं विचार करत जायचा आणि वेगळं आपण काय बनवू शकतो अशा पद्धतीने सगळं मी करते. म्हणजे आपण जे साहित्य म्हणजे वस्तू पदार्थ आहे अन्न आहे ते वाया घालवायचं नाही या विचारांची मी आहे. आता घरामध्ये पण कधी कधी आमच्याकडे बघा अन्न वगैरे उरतं, पण ते मी कधीच फेकत नाही. त्याच्यापासून पण काही काही वेगळे वेगळे पदार्थ की नाही तयार केले जातात. आता इथे मुंबईला आल्यापासून थोडंसं जरा हे प्रमाण कमी झालेलं आहे, पण गावी असताना वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ मी तयार करायचे आणि तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. तर इथे बघा आपले पराठे पण रेडी झालेले आहेत आणि मी कुणालच्या गावाने होती कसे झाले तर तुम्ही ऐका. असं नुसतं जरी खालास ना तरी खाना खाल्लं जरी खाल्लं ना तरी मग काय चटणीची गरज नाही चालतो. तसा चहा पाहिजे अजून मजा आली. चाय म्हणजे आपलं हे आहे ना. तर आजची फसलेली रेसिपी एक नंबर झालेली ताईंनो. म्हणजे सगळ्यांचा नाश्ता करून झाल्यानंतर इथे मी आता नाश्ता करायला घेतलेला आहे. इतके छान झाले होते म्हणजे ह्याची गॅरंटी मला की 200% चांगले होणार हे मला माहीत होतं. आता तुम्हाला वाटेल की प्रिया काय तू फसलेल्या रेसिपीचं कौतुक करते, पण अगदी खरं सांगते मी. म्हणूनच तुम्हाला मी सांगते की तुम्ही ही रेसिपी ना करून बघा. आता मटार बघा मार्केटमध्ये खूप स्वस्त असे मिळतात, त्याच्यामुळे तुम्ही ट्राय करून बघू शकता आणि मग मला कमेंटमध्ये पण तुम्ही सांगू शकता की कशी ही रेसिपी झाली होती आणि मी जे बोलते ते खरं होतं का खोटं होतं. तर इथे माझं सगळं म्हणजे नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर कपडे म्हणजे कपडे नाही म्हणणार मी चादरी ज्या सुरुवात केलेली आहे. आज सगळा गोंधळ झाला होता सकाळपासून. म्हणजे विचार केला होता की कुणालाच घरी आहे तर कुठेतरी म्हटलं बाहेर जाऊया, पण सकाळीच पाण्याचा गोंधळ त्याच्यामुळे सगळं टायमिंगच चेंज झाला. म्हणजे नाश्ता होईपर्यंतच ह्या दोघांचा 10:30 वाजले होते आणि त्याच्यानंतर माझा नाश्ता करून झाला. आणि ते कुणालच्या बाबांची मजा मस्करी चालू होती. भाग्या शिरू पण आज जाम खुश होते कारण त्याचा बाबा आज घरी होता, दादा आज घरी होता. नाहीतर नेहमीच्या म्हणजे नेहमी ह्या वेळेस ना ते असे झोपलेले असतात, कंटाळतात ना एकटे असतात. त्याच्यामुळे म्हणजे मी असते घरी पण तरी पण त्यांना कंटाळा असतो कारण मी माझ्या कामामध्ये असते. तर चला ताईंनो व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा आणि फसलेली रेसिपी नक्की करून बघा.